हॅलो स्टुडंट्स, लास्टच्या लेक्चरमध्ये आपण डेरिव्हेटिव्ज ऑफ इन्व्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनचा अभ्यास करत होतो. डेरिव्हेटिव्ज ऑफ इन्व्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन म्हटलं की आपणाला साइन इन्व्हर्स एक्स, कॉस इन्व्हर्स एक्स, टॅन इन्व्हर्स एक्स, कॉट इन्व्हर्स एक्स, सेक इन्व्हर्स एक्स यांचे स्टँडर्ड रिझल्ट माहीत असणं गरजेचं आहे आणि त्याचा तुम्ही अभ्यास केलेला आहे. साइन इन्व्हर्स एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/√1 मायनस एक्स स्क्वेअर, कॉस इन्व्हर्स एक्सचा डेरिव्हेटिव्ह -1/√1 मायनस एक्स स्क्वेअर, टॅन इन्व्हर्स एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/1 प्लस एक्स स्क्वेअर. तसाच तुम्ही सेक इन्व्हर्स एक्स, कोसेक इन्व्हर्स एक्स आणि कॉट इन्व्हर्स एक्सचा अभ्यास केला आहे. त्याचबरोबर साइन इन्व्हर्स एफ ऑफ एक्स, कॉस इन्व्हर्स एफ ऑफ एक्स, टॅन इन्व्हर्स एफ ऑफ एक्स या टोटली फंक्शनचा तुम्ही अभ्यास केलेला आहे. मग आता आपल्याला पुढं जायचं आहे की काय तुम्ही पाहिलं की dy/dx म्हणजेच काय असतो 1/dx/dy असतो. याचासुद्धा तुम्ही अभ्यास केलेला आहे. आपल्याला आता एक्झरसाइज हाऊ टू सॉल्व दी प्रॉब्लेम्स हे शिकायचं आहे. आता एक्झरसाइज 1.2 क्वेश्चन नंबर फर्स्ट. काय तुमचा क्वेश्चन नंबर फर्स्ट वाचा. फाइंड द डेरिव्हेटिव्ह ऑफ द फंक्शन y = f of x using derivative of inverse function x = f inverse y in the following. मग आता क्वेश्चन नीट वाचा. वी हॅव टू फाइंड आउट डेरिव्हेटिव्ह ऑफ द फंक्शन. दिलेल्याच फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. पण तो डेरिव्हेटिव्ह कसा काढायचा आहे? यूजिंग डेरिव्हेटिव्ह ऑफ इन्व्हर्स फंक्शन. इन्व्हर्स फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह वापरून आपणाला मूळच्या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. मग पहिला प्रॉब्लेम काय तुमचा? y = √x. मग आता लास्टच्या आर्टिकलमध्ये तुम्ही काय पाहिलं की y = √x म्हटलं की तुम्ही काय केलं? डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. yचा डेरिव्हेटिव्ह dy/dx = √xचा डेरिव्हेटिव्ह 1/2√x हे तुम्ही पाहिलं. पण आपणाला आता ते नाही करायचं. इन्व्हर्स फंक्शनचा वापर करून yचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. मग इन्व्हर्स फंक्शन काढायचं कसं? गिव्हन y = √x वी फर्स्ट फाइंड द इन्व्हर्स ऑफ द फंक्शन. मग दिलेलं फंक्शन तुमचं काय आहे? y = f of x. त्याचं इन्व्हर्स फंक्शन काढायचं आहे म्हणजे x = f इन्व्हर्स y काढायचं आहे. म्हणजे एक्झॅक्टली काय करायचं आहे? तर आत्तापर्यंत आपणाला लेफ्ट हँड साईडला फक्त y होता आणि राईट हँड साईडला कोण होता? एक्सच्या टोटली टर्म होत्या. मग आता काय करायचं आहे? तर आपला y इन टर्म्स ऑफ x कन्व्हर्ट करायचा आहे. मग y इन टर्म्स ऑफ x कन्व्हर्ट करण्यासाठी मी काय केलं? y = √x याचं घेतलं ऑन स्क्वेअरिंग. तर तुम्हाला काय मिळालं? y² = x. याचाच अर्थ x = काय आला? y². म्हणजे एका बाजूला फक्त कोणाची टर्म आली? एक्सची. दुसऱ्या बाजूला yच्या काही असतील तेवढ्या टर्मा. मग आता x = y². म्हणजेच आपण काय केलं? तर y इन टर्म्स ऑफ x वी नो दॅट dy/dx = 1/dx/dy. मग 1/dx/dy. पण एक्सची व्हॅल्यू काय काढली आहे तुम्ही? तर y² काढलेली आहे. म्हणजेच 1 dy ऑफ y². मग ज्यावेळी तुमच्याकडं d/dx ऑफ x² होतं, बघा नीट काय म्हणतो आहे मी, d/dx ऑफ x² होतं, त्यावेळी त्या x² डेरिव्हेटिव्ह काय घेतला आपण? 2x. मग सेम केस d/dy ऑफ y². बोला आता y² डेरिव्हेटिव्ह 2y. मग dy/dxची व्हॅल्यू 1/2y आणि पुन्हा yची मूळ किंमत टाका. काय टाकली yची मूळ किंमत तुम्ही? बघा काय आहे yची व्हॅल्यू? तर √x. म्हणजेच डेरिव्हेटिव्ह डायरेक्टली √xचा काढला असता तरी 1/2√x आणि इन्व्हर्स फंक्शनचा वापर केला तरी किती येतो? 1/2√x. मग हे कशासाठी करायचं आहे आपणाला? जे सांगितलं आहे ते काम करावं लागणार आहे का? तर आपणाला डेरिव्हेटिव्ह ऑफ इन्व्हर्स फंक्शनचा यूज करायचा आहे. म्हणून आपल्याला एवढं सगळं करावं लागलं. मग तुमचा सेकंड प्रॉब्लेम काय होता? y = √2 - √x.
y इज इक्वल टू अंडर स्क्वेअर रूट 2 मायनस रूट एक्स. पुन्हा एकदा वी फर्स्ट फाइंड द इन्व्हर्स ऑफ द फंक्शन y इक्वल टू एफ ऑफ एक्स, दॅट इज एक्स इज इक्वल टू एफ इन्व्हर्स वाय. मग आता आपणाला काय घ्यायचं आहे तर एक्स इन टर्म्स ऑफ वाय. पुन्हा एकदा या ठिकाणी स्क्वेअर रूट दिसतंय, याचा स्क्वेअर केला वाय स्क्वेअर इज इक्वल टू काय मिळालं तुम्हाला 2 मायनस अंडर स्क्वेअर रूट एक्स. हा रूट एक्स या बाजूला घ्या, हा वाय स्क्वेअर पलीकडे टाका. व्हॉट यू विल गेट रूट एक्स इज इक्वल टू 2 मायनस वाय स्क्वेअर. पुन्हा एकदा याचं स्क्वेअरिंग करा, एक्स इज इक्वल टू 2 मायनस वाय स्क्वेअर अँड इट स्क्वेअर, एक्स इन टर्म्स ऑफ वाय. आणि मग dy बाय डी एक्स इज इक्वल टू 1 अपॉन डी एक्स बाय डी वाय. 1 अपॉन डी एक्स बाय डी वाय म्हणजेच 1 अपॉन डी बाय डी एक्स ऑफ एक्स. मग डी बाय डी एक्स 1 अपॉन डी बाय डी वाय ऑफ एक्स. 1 अपॉन डी बाय डी वाय लिहिला, एक्सची व्हॅल्यू काय काढली, एक्सची व्हॅल्यू तुम्ही 2 मायनस वाय स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर. मग आता या ठिकाणी आपल्याला डेरिव्हेटिव्ह ॲप्लाय करायचा आहे, 2 मायनस वाय स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर. मग जेव्हा आपल्याकडं ब्रॅकेटचा स्क्वेअर क्यूब रेस टू 10 वगैरे असतो त्यावेळी आपण लास्ट आर्टिकलमध्ये याला कोणत्या फॉर्म्युल्यात बसवलं, एफ ऑफ एक्स रेस टू एन. मग काय सांगतो तुमचा एफ ऑफ एक्स रेस टू एन, एन दॅट इज 2 मायनस वाय ब्रॅकेट रेस टू एन मायनस 1 दॅट इज 2 मायनस 1 अँड अगेन डी बाय डी वाय. कुणाचा आला डी बाय डी वाय, 2 मायनस वाय स्क्वेअरचा. मग आता इथून पुढं आपल्याला काय करायचं आहे, 1 अपॉन 2 इंटू ब्रॅकेट 2 मायनस 1 डी बाय डी वाय. कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0 मायनस ॲज इट इज वाय स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2y आणि याला पुन्हा वायची मूळ व्हॅल्यू टाकायची आहे तुम्हाला. मग जर तिथं वाय स्क्वेअर दिसला तर तुम्हाला ही व्हॅल्यू टाकावं लागेल, वाय स्क्वेअर इज इक्वल टू 2 मायनस अंडर स्क्वेअर रूट एक्स. वाय दिसला तर रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स. अशा पद्धतीने आपल्याला हा सेकंड वन प्रॉब्लेम सॉल्व करता येतो. मग आता थर्ड वन प्रॉब्लेम काय तुमचा, वाय इज इक्वल टू क्यूब रूट ऑफ एक्स मायनस 2. आता स्क्वेअर रूट होतं तर आपण त्याचा स्क्वेअर केला दोन्ही बाजूंचा. आता क्यूब रूट आहे, टेकिंग क्यूब. मग क्यूब घेतल्यानंतर वाय क्यूब इज इक्वल टू एक्स मायनस 2. आपणाला काय पाहिजे तर एक्स एका बाजूला, एक्स इज इक्वल टू वाय क्यूब प्लस 2. ही झाली तुमच्या एक्सची व्हॅल्यू. इक्वेशन फर्स्ट देऊया, इक्वेशन सेकंड देऊया. एक्सची व्हॅल्यू मिळाली आपणाला, वी नो दॅट डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू 1 अपॉन डी एक्स बाय डी वाय. मग याचा मिनिंग मी मगाशी सांगितला, 1 अपॉन डी बाय डी वाय ऑफ एक्स दॅट इज 1 अपॉन डी बाय डी वाय एक्स. एक्सची व्हॅल्यू टाकली वाय क्यूब प्लस 2 दॅट इज इक्वल टू 1 अपॉन वाय क्यूबचा डेरिव्हेटिव्ह 3y स्क्वेअर, कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0. आपल्याला व्हॅल्यू कोणाच टाकायची, वाय स्क्वेअरची. मग आपल्याकडे दोन व्हॅल्यू आहेत, एक वायची आहे दुसरी वाय क्यूबची आहे. पण व्हॅल्यू कोणाची पाहिजे आपल्याला, वाय क्यूबची. मग वायची व्हॅल्यू टाका, त्याचा परत स्क्वेअर करा, तुम्हाला तुमचं फायनल आन्सर मिळून जाईल. वाय इज इक्वल टू लॉग ऑफ 2x minus 1. y is equal to log of 2x minus 1. We first find the inverse of the function. दिलेल्या फंक्शनचा काय काढायचा आपल्याला, इन्व्हर्स काढायचा आहे. मग आता हा इन्व्हर्स आपण कसा कॅल्क्युलेट करणार, y इज इक्वल टू लॉग ऑफ 2x मायनस 1. त्यासाठी आपल्याला कोणते रूल माहीत असणं गरजेचं असतं. इफ y इज इक्वल टू लॉग x then x इज इक्वल टू ई रेस टू वाय. या लॉगचा बेस नसतो म्हणजे किती असतो. मग नीट ऑब्झर्व करा, y इज इक्वल टू लॉग एक्स टू द बेस ई. बेस दिलेला नसला तरी तो आपण किती कन्सिडर करायचा असतो, ई कन्सिडर करायचा असतो.
वाय इज इक्वल टू लॉग एक्स टू द बेस ई, देन एक्स इज इक्वल टू ई रेस टू वाय. मग आता इथं ऑब्झर्व करा, याचा बेस ई कन्सिडर केला आपण, काय चेंजेस झाला मग, ही टोटल टर्म 2x मायनस वाय इज इक्वल टू ई रेस टू वाय, देन 2x इज इक्वल टू ई रेस टू मायनस वाय, देन x इज इक्वल टू ई रेस टू मायनस वाय अपॉन 2 दॅट इज 1/2. मग we have get the value of x in terms of y. We know that dy by dx is equal to 1 upon dx by dy, that is equal to 1 upon dx by dy चा मीनिंग सांगितलं मी, d by dy x ची व्हॅल्यू इन ब्रॅकेट 1/2 ई रेस टू वाय मायनस 1. 1/2 तुमचा कोइफिशियंट आहे, ॲज इट इज राहिला. ई रेस टू वायचा डेरिटिव्ह ई रेस टू वाय, 1चा डेरिटिव्ह 0, म्हणजेच 1 अपॉन 1/2 ई रेस टू वाय. डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर न्यूमरेटरला जातो, दॅट इज इक्वल टू 2 अपॉन ई रेस टू वाय. पुन्हा ई रेस टू वायची व्हॅल्यू काय बघा, 2x मायनस 1. इथं पुटअप करा, फायनल आन्सर मिळाला. क्वेश्चन नंबर 2, फाइंड द डेरिव्हेटिव्ह ऑफ द इन्व्हर्स ऑफ द फॉलोइंग. फाइंड द डेरिव्हेटिव्ह ऑफ द इन्व्हर्स ऑफ द फॉलोइंग. y इज इक्वल टू एक्स स्क्वेअर इंटू ई रेस टू एक्स. आता या क्वेश्चन सेकंडमध्ये काय सांगितलं आहे बघा, y इज इक्वल टू एक्स स्क्वेअर इंटू ई रेस टू एक्स. रेग्युलर मेथडने आपणाला डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स घ्यायचं आहे. वायचा डेरिव्हेटिव्ह डी वाय बाय डी एक्स. किती फंक्शन दिसत आहे तुम्हाला, 2 फंक्शन. काय वापरणार, यू इंटू व्ही एक्स स्क्वेअर डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स प्लस ई रेस टू एक्स डी बाय डी एक्स ऑफ एक्स स्क्वेअर. आफ्टर दॅट वी गेट एक्स स्क्वेअर ई रेस टू एक्स, ई रेस टू एक्स एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x. तुम्हाला हे माहिती आहे, जे कॉमन निघाल ते कॉमन काढा. ई रेस टू एक्स आणि एक्सला कॉमन काढला, एक्स प्लस 2. पण व्हॅल्यू कोणाची काढली आपण, डी वाय बाय डी एक्सची. क्वेश्चन काय तुमचा, तर क्वेश्चनमध्ये सांगितलं आहे फाइंड द डेरिव्हेटिव्ह ऑफ इन्व्हर्स. मग डेरिव्हेटिव्ह ऑफ इन्व्हर्स काढायचं आहे म्हणजेच आपणाला काय काढायचं आहे, डी एक्स बाय डी वाय काढायचं आहे. मग डी एक्स बाय डी वायचा फॉर्म्युला काय शिकलो आपण, 1 अपॉन डी वाय बाय डी एक्स. आणि 1 अपॉन डी वाय बाय डी एक्स किती कॅल्क्युलेट केलं आहे आपण, ई रेस टू एक्स इंटू एक्स इंटू ब्रॅकेट एक्स प्लस 2. मग क्वेश्चन सेकंडमध्ये जेवढे प्रॉब्लेम आहेत त्या प्रत्येक प्रॉब्लेमला रेग्युलर मेथडने आपल्याला डी वाय बाय डी एक्स काढायचा आहे आणि फायनली इन्व्हर्सचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे, म्हणजेच डी एक्स बाय डी वाय काढायचा आहे. डी एक्स बाय डी वाय इज इक्वल टू 1 अपॉन डी वाय बाय डी एक्स. अगदी तुम्ही सेकंड प्रॉब्लेम जरी बघितला तर y इज इक्वल टू एक्स इंटू कॉस एक्स. मग y इज इक्वल टू एक्स इंटू कॉस एक्स म्हटलं की तुम्ही काय करणार, तुम्हाला माहिती आहे डायरेक्ट डिफरन्सिएशन, जे आपण याच्या अगोदर 11वीत पाहिलं 12वीत पाहिलं. यू इंटू व्ही एक्स ॲज इट इज डी बाय डी एक्स ऑफ कॉस एक्स प्लस कॉस एक्स ॲज इट इज डी बाय डी एक्स ऑफ एक्स. डेरिव्हेटिव्ह तुम्ही घेऊ शकता. डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर फायनली आपणाला डी वाय बाय डी एक्स मिळतो, पण तो डी वाय इन्व्हर्सचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे, म्हणजे डी एक्स बाय डी वाय दॅट इज 1 अपॉन डी वाय बाय डी एक्स. आणि ह्या डी वाय बाय डी एक्सची व्हॅल्यू टाका. टोटली क्वेश्चन सेकंडमधले प्रॉब्लेम याच मेथडचे आहेत. क्वेश्चन थर्डमध्ये फक्त तुम्हाला या ठिकाणी एक्सची पर्टिक्युलर व्हॅल्यू दिलेली आहे, त्या पर्टिक्युलर व्हॅल्यूसाठी डी एक्स बाय डी वाय काढायचं आहे, वेगळं काही करायचं नाही. नंबर 6मध्ये पहिला प्रॉब्लेम आहे तुमचा y इज इक्वल टू tan इन्व्हर्स ऑफ लॉग एक्स. आत्ता आपण आपल्या इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनकडे आलो. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. वायचा डेरिव्हेटिव्ह डी वाय बाय डी एक्स. टॅन इन्व्हर्स एक्स आहे का, नाही, टॅन इन्व्हर्स ऑफ लॉग एक्स आहे, म्हणजेच आपणाला याला कोणत्या फॉर्म्युल्यात बसवावं लागेल, टॅन इन्व्हर्स एफ ऑफ एक्स. काय सांगतो फॉर्म्युला, 1 अपॉन 1 प्लस एफ ऑफ एक्स इट्स स्क्वेअर डी बाय डी एक्स ऑफ एफ ऑफ एक्स दॅट इज लॉग एक्स. 1 अपॉन 1 प्लस लॉग एक्स ब्रॅकेट स्क्वेअर अँड डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स इज 1 अपॉन एक्स दॅट इज द फायनल आन्सर. अगदी नंबर सेकंड जरी तुम्ही पाहिलं, y इज इक्वल टू कोसेक इन्व्हर्स
ई रेस टू एक्स. कोसेक इन्व्हर्स एक्स असता तर स्टँडर्ड रिझल्ट वापरला असता. कोसेक इन्व्हर्स एक्स नाही आहे, मग आपण हा प्रॉब्लेम कशात बसवणार? कोसेक इन्व्हर्स एफ ऑफ एक्समध्ये बसवणार. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स तुम्ही लिहू शकता dy बाय dx इज इक्वल टू कोसेक इन्व्हर्स एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह -1 अपॉन एफ ऑफ एक्स दॅट इज ई रेस टू एक्स अंडर स्क्वेअर रूट एफ ऑफ एक्स स्क्वेअर ई रेस टू एक्स इट्स स्क्वेअर -1 अँड डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स. ई रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह e raised to x upon e raised to x or root of e raised to x its square that is e raised to 2x minus 1. This get cancelled, you will get final answer. Number 3, y is equal to cot inverse of x cube. Number 4, y is equal to cot inverse of 4 raised to x. मग आता हे दोनही प्रॉब्लेम कॉट इन्व्हर्स ऑफ एक्स क्यूब, कॉट इन्व्हर्स ऑफ 4 रेस टू एक्स तुम्हाला कोणत्या फॉर्म्युल्यात बसवावं लागतील? कॉट इन्व्हर्स एफ ऑफ एक्सच्या स्टँडर्ड फॉर्म्युल्यात बसवा. नंबर 5, वाय इज इक्वल टू टॅन इन्व्हर्स अंडर स्क्वेअर रूट एक्स. हा तुम्ही कोणत्या फॉर्म्युल्यात बसवणार? टॅन इन्व्हर्स एफ ऑफ एक्समध्ये बसवणार. कॉस इन्व्हर्स 1 मायनस एक्स स्क्वेअर हा सुद्धा आपण कोणत्या फॉर्म्युल्यात बसवू शकतो? कॉस इन्व्हर्स एफ ऑफ एक्समध्ये बसवू शकतो. नेक्स्ट, वाय इज इक्वल टू साईन इन्व्हर्स एक्स रेस टू 3/2 हा कुठल्या फॉर्म्युल्यात बसवला? साईन इन्व्हर्स एफ ऑफ एक्स हा झाला तुमचा एफ ऑफ एक्स. नंबर 8, वाय इज इक्वल टू साईन स्क्वेअर इन ब्रॅकेट साईन इन्व्हर्स अंडर स्क्वेअर रूट एक्स. मग आता या प्रॉब्लेममध्ये तुमचं कन्फ्युजन आहे. साईनचा स्क्वेअर आला आहे, ब्रॅकेटमध्ये साईन इन्व्हर्स आला आहे, मग याला एक्झॅक्टली कोणत्या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला बसवायचं? तर साईनचा स्क्वेअर आपण काय शिकलो की साईन थीटा इंटू साईन थीटा दॅट इज इक्वल टू साईन स्क्वेअर थीटा, पण हा ॲक्च्युली असतो साईन थीटा ब्रॅकेट स्क्वेअर. मग इथं सुद्धा स्क्वेअर आला आहे, मी काय केलं? साईन इन ब्रॅकेट साईन इन्व्हर्स अंडर स्क्वेअर रूट एक्स आणि हा स्क्वेअर या ठिकाणी दिला. इथं साईन दिसतोय, या ठिकाणी साईन इन्व्हर्स दिसतोय. मग आपणाला इन्व्हर्स ट्रिग्नॉमेट्रिक प्रॉपर्टीचा अभ्यास करावा लागतो, साईन आणि साईन इन्व्हर्स. मग आता इथं फॉर्म्युला लिहिला आहे बघा मी, साईन इन्व्हर्स आणि साईन थीटा. अगदी साईन इन्व्हर्स इन ब्रॅकेट साईन थीटा हे दोघं एकमेकाला इलिमिनेट होतात आणि फक्त कोण शिल्लक राहतो? थीटा शिल्लक राहतो. कॉस इन्व्हर्स इन ब्रॅकेट कॉस थीटा इज इक्वल टू थीटा. मग ह्या प्रॉपर्टीज आपणाला पाठ कराव्या लागतील, तेव्हा इथून पुढचे सगळे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व होतील. टॅन इन्व्हर्स ऑफ टॅन थीटा आला दॅट इज इक्वल टू थीटा. कॉट इन्व्हर्स ऑफ कॉट थीटा दॅट इज इक्वल टू थीटा. मग ह्या प्रॉपर्टीज तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. जशा ह्या 6 प्रॉपर्टीज आहेत तसंच जर बाहेर साईन असेल आणि आतमध्ये साईन इन्व्हर्स असेल, यू कॅन इलिमिनेट. फक्त काय शिल्लक राहतो? थीटा. कॉस इन ब्रॅकेट कॉस इन्व्हर्स थीटा इट इज अगेन थीटा. टॅन इन ब्रॅकेट टॅन इन्व्हर्स थीटा इट इज अगेन थीटा. कॉट इन ब्रॅकेट कॉट इन्व्हर्स थीटा इट इज अगेन थीटा. मग आता हे टोटली झाल्यानंतर मग एवढेच इन्व्हर्स ट्रिग्नॉमेट्रिकच्या प्रॉपर्टीज आहेत का? तर नाही. पुढं साईन इन्व्हर्स थीटा प्लस कॉस इन्व्हर्स थीटा किती असतो? π/2. टॅन इन्व्हर्स थीटा प्लस कॉट इन्व्हर्स थीटा दॅट इज इक्वल टू π/2. सेक इन्व्हर्स थीटा प्लस कॉसेक इन्व्हर्स थीटा इज इक्वल टू π/2. मग प्रॉब्लेम सॉल्व करत असताना आपणाला एकत्रितरित्या साईन इन्व्हर्स थीटा प्लस कॉस इन्व्हर्स थीटा दिसला तर त्याची व्हॅल्यू π/2. मग CET JEEचा अभ्यास करत असताना साईन इन्व्हर्स 1 मायनस एक्स स्क्वेअर प्लस कॉस इन्व्हर्स 1 मायनस एक्स स्क्वेअर असा प्रॉब्लेम समोर असतो आपल्या. पण ऑब्झर्व करा की हा ब्रॅकेट आणि हा ब्रॅकेट सेम आहे. साईन इन्व्हर्स ब्रॅकेट कॉस इन्व्हर्स ब्रॅकेट याची व्हॅल्यू किती असते? π/2. आणि π/2चा डेरिव्हेटिव्ह काय असतो? 0. इट इज अ सिम्पल केस. त्यासाठी आपल्याला ह्या प्रॉपर्टीज पाठ असणं गरजेचं आहे. आणखी
मग आता काही वेळा काय होतं, साइन इन्व्हर्स इन ब्रॅकेट कॉस थीटा, बाहेर इन्व्हर्स फंक्शन आहे साईनचं, आतमध्ये ट्रिग्नॉमेट्रीचं फंक्शन आहे कॉसचं. साईन आणि कॉसमध्ये कितीचा फरक असतो, नीट ऑब्झर्व करा. साईन 0 असतो आणि कॉस 1 असतो. तेच परत साईन 91 असतो आणि कॉस 0 असतो. म्हणजे दोघांच्यामध्ये डिफरन्स कितीचा आहे, 90चा, दॅट इज π/2. मग साईन इन्व्हर्स इन ब्रॅकेट कॉस थीटा दॅट इज इक्वल टू π/2 मायनस थीटा. मग हेच तुम्हाला कॉस इन्व्हर्स इन ब्रॅकेट साइन थीटा π/2 मायनस थीटा, टॅन इन्व्हर्स इन ब्रॅकेट कॉट थीटा π/2 मायनस थीटा, सेक इन्व्हर्स इन ब्रॅकेट कोसेक थीटा दॅट इज इक्वल टू π/2 मायनस थीटा. मग ह्या सगळ्यांचा तुम्हाला नोटबुकमध्ये लिहून घेऊन अभ्यास व्यवस्थित करावा लागेल. त्यानंतर प्रॉपर्टी नंबर तुमची चौथी प्रॉपर्टी, टॅन इन्व्हर्स इन ब्रॅकेट x + y अपॉन 1 - y. मग आता या प्रॉपर्टीत काय सांगितलं आहे, बाहेर टॅन इन्व्हर्स आहे, x आणि y ह्या दोघांची ॲडिशन आहे, बट देर इज अ 1 - x × y. एक्स आणि वायचा इथं प्रॉडक्ट आहे, ज्या दोघांची वरती ॲडिशन आहे त्याच दोघांचा 1 - प्रॉडक्ट आहे. देन यू कॅन राईट टॅन इन्व्हर्स x + टॅन इन्व्हर्स y. प्रॉब्लेम सॉल्व करत असताना आपल्याला या पण प्रॉपर्टीचा यूज करावा लागतो. टॅन इन्व्हर्स x - y अपॉन 1 + xy दॅट इज इक्वल टू टॅन इन्व्हर्स x - टॅन इन्व्हर्स y. तर फक्त एवढंच नाही, तर याच्यानंतर तुम्हाला काही सबस्टिट्यूशन्स पाठ करून ठेवावे लागतात. आणि √a² - x², देन सबस्टिट्यूशन x इज इक्वल टू a साइन थीटा. मग आता हे सबस्टिट्यूशन का वापरायचं, कसं वापरायचं नीट बघा. y इज इक्वल टू साइन इन्व्हर्स √1 - x² असा एक सिंपल प्रॉब्लेम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. साइन इन्व्हर्स ऑफ √. मग तुमच्या डोक्यात काय येणार की पहिल्यांदा याला आपण साइन इन्व्हर्स f(x) मध्ये बसवूया. पुढं काय करणार तुम्ही, साइन इन्व्हर्स f(x) मध्ये बसवल्यानंतर साइन इन्व्हर्स f(x)चा डेरिव्हेटिव्ह काय सांगतो, 1 अपॉन √1 मायनस, मग हा √1 - x² ब्रॅकेटचा स्क्वेअर d/dx ऑफ कोणाचा येणार परत 1 - x². पुन्हा डेरिव्हेटिव्ह घेत असताना √f(x) अगेन d/dx ऑफ 1 - f(x). बघ हा एक तसा सिंपल प्रॉब्लेम होता, पण जर सबस्टिट्यूशनने गेलो तर आपलं काम सोपं होतं. 1 - x², कशासारखं दिसतंय तुम्हाला, a² - x² सारखं. ए किती दिसतोय 1. मग a² - x² असताना x इज इक्वल टू काय टाकायचं आहे, a साइन थीटा. मग एची व्हॅल्यू किती झाली 1. मग बघा आता पुट x इज इक्वल टू साइन थीटा, हा साइन इकडं आणला, थीटा इज इक्वल टू साइन इन्व्हर्स x. ठेवा व्हॅल्यू √1 मायनस एक्सची व्हॅल्यू 1 - sin² थीटा. काय शिकवतो तुम्हाला, ट्रिग्नोमेट्रीचा अभ्यास केला आहे, cos² थीटा. साइन इन्व्हर्स √cos² थीटा, स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काढलं, साइन इन्व्हर्स कॉस थीटा. आता ऑब्झर्व करा, मगाशी प्रॉपर्टी सांगितल्या, बाहेर साइन इन्व्हर्स आत कॉस, कितीचा फरक असतो, π/2 मायनस थीटा. म्हणजे आपण ह्या वायला सिम्प्लिफिकेशन देत गेलो आहे. इथं आल्यानंतर मात्र एक महत्त्वाची काळजी घ्या की ह्या थीटाची व्हॅल्यू टाकायला विसरू नका, दॅट इज साइन इन्व्हर्स x. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, π/2चा डेरिव्हेटिव्ह 0 मायनस साइन इन्व्हर्स एक्सचा डेरिव्हेटिव्ह तुम्हाला माहीत आहे. मग अशा पद्धतीने तुम्हाला ही सबस्टिट्यूशनसुद्धा पाठ करावे लागतात. त्याचबरोबर ट्रिग्नॉमेट्रीचे जे फॉर्म्युले आहेत मल्टिपल अँगलचे, sin 2 थीटा, sin 3 थीटा, cos 2 थीटा, cos 3 थीटा, हे टोटली फॉर्म्युले तुम्हाला पाठ करावे लागतात. sin a + b, cos a + b, sin a - b, cos a - b, tan a + b, tan a - b. टोटली फॉर्म्युले आपल्या डोक्यात असल्याशिवाय आपण प्रॉब्लेम सॉल्व करू शकत नाही. जे काय हार्डवर्क घ्यायचं आहे डेरिव्हेटिव्हला ते पहिल्याच 2 एक्झरसाईजला आहे, तिथून पुढं जास्त अभ्यास करावा लागत नाही. आत्तापर्यंत
डेरिव्हेटिव्हचे फॉर्म्युले, ट्रिग्नॉमेट्रीचे फॉर्म्युले आणि सबस्टिट्यूशन परफेक्ट करा. डेरिव्हेटिव्ह आपला क्लिअर होत आहे.